हॅलो फ्रेंड्स, तुमचे स्वागत आहे तुमच्या आवडत्या चॅनलमध्ये आर के प्राईम किचनमध्ये। आज आपण बनवणार आहे खमंग आणि कुसकुशीत अशी भाजणीची चकली। याच्या अगोदर आपण भाजणी कशी बनवायची ते बघितलेलं आहे। शंकरपाळीचाही व्हिडिओ अपलोड केलेला आहे। चकलीचा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा। याच्यामध्ये मी भरपूर टिप्स दिलेल्या आहेत। या टिप्स जर तुम्ही फॉलो केल्या तर तुमची चकली खमंग आणि कुसकुशीत होणारच। 4 वाट्या चकलीची भाजणी, अर्धी वाटीला थोडेसे कमी तेल, 1.5 ते 2 चमचे लाल मिर्च पावडर, चवीनुसार मीठ, 10 ते 15 लसणाच्या पाकळ्या, नको असेल तर स्किप केलं तरी देखील चालेल, 1 चमचा पांढरे तीळ, 1 चमचा ओवा। ज्या वाटीच्या साह्याने आपण पीठ मोजून घेतलेला आहे त्याच वाटीच्या साह्याने आपण तेल देखील मोजून घेतलेला आहे। तेलाचं मोहन आपण प्रमाणापेक्षा जास्त जर घातलं तर चकली तेलात टाकताच विरघळू शकते। यासाठी आपण तेलाचं मोहन घालताना अर्धी वाटीपेक्षा थोडंसं कमी घालावं। याच्यानंतर आपण चकलीचे पीठ भिजवायला घेणार आहे। ताटामध्ये मी 4 वाट्या भाजणीचं पीठ घेतलेलं आहे। पीठ व्यवस्थित चाळून घ्यायचं आहे। याच्यानंतर आपण गॅसवर तेलाचे मोहन गरम करणार आहे। मोहन कडकडीत असं गरम करून घ्यायचं आहे। मोहन तेलाचा गरम होतोय तोपर्यंत आपण पिठामध्ये इतर मसाले घालूया। ओवा, पांढरे तीळ घालणं ऑप्शनल आहे। लाल मिर्च पावडर टेस्टच्या हिशोबाने घाला। जास्त तिखट आवडत असेल तर तुम्ही थोडी जास्त वापरली तरी चालेल। मीठ, सर्व मसाले आपण व्यवस्थित चमच्याच्या साह्याने मिक्स करून घ्यायचे आहेत। मसाले मिक्स करून झाल्यानंतर कडकडीत असं तेलाचं मोहन आपण पिठामध्ये घालणार आहे। चमच्याने मिक्स करून घ्यायचं आहे। मोहन थोडंसं थंड झाल्यानंतर हातानेच आपण व्यवस्थित पीठ चोळून घ्यायचं आहे। मिक्सरमध्ये मी लसूण थोडंसं पाणी घालून वाटून घेतलेला आहे। तो आपण सुरुवातीला पिठामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे। याच्यानंतर थोडं थोडं पाणी घालत घालत घट्टसर असं चकलीचं पीठ आपण भिजवून घेणार आहे। चकलीचे पीठ भिजवून तयार झालेले आहे। घट्टसर असं पीठ भिजवलेले आहे। भाकरीच्या पिठापेक्षा थोडंसं घट्ट असं पीठ भिजवायचं आहे। जास्त कडक पीठ जर भिजवले तुम्ही तर चकलीचे तुकडे पडू शकतात। हे पीठ मी आता दुसऱ्या भांड्यामध्ये ठेवलेलं आहे। झाकण ठेवून हे पीठ आपण 15 ते 20 मिनिटं रेस्टिंगसाठी ठेवणार आहे। 15 मिनिटांनंतर पीठ व्यवस्थित रेस्ट झालेलं आहे। या ठिकाणी मी चकली बनवण्याचा शेवगा घेतलेला आहे। काही जण याला चकली बनवण्याची मशीन म्हणतात तर काही जण याला सोऱ्या देखील म्हणतात। याच्यामध्ये जेवढं पीठ बसेल तेवढं आपण घालायचं आहे। चकली बनवण्याची चकती मी टाकलेली आहे। याची खरबरीत बाजू असेल ती बाहेर करायची आहे आणि झाकण लावून घ्यायचं आहे। चकल्या तयार करण्यासाठी मी ते टिश्यू पेपर घेतलेले आहे। टिश्यू पेपरवर आपण एक एक चकली तयार करणार आहे। शेवगा गोल फिरवत फिरवत आपण चकली तयार करून घ्यायची आहे। चकली तयार झाल्यानंतर चकलीचे आतील आणि बाहेरील टोक व्यवस्थित बंद करून घ्यायचे आहे, जेणेकरून चकली तेलात टाकता सुटणार नाही। पीठ खूप छान असं तयार झालेलं आहे चकलीचं। चकलीला छान असे काटे दिसत आहेत। याच पद्धतीने आपण चकल्या तयार करणार आहे। गॅसवर मी तेल गरम करत ठेवलेलं आहे। थोडंसं पीठ टाकून आपण चेक केलेलं आहे। पीठ टाकता क्षणी वरती आलेलं आहे। तेल व्यवस्थित गरम झालेलं आहे। एक एक चकली घेऊन आपण अलवार हाताने तेलामध्ये सोडायची आहे। चकल्या सोडताना थोडी काळजी घ्यायची आहे, तेल हातावर उडू शकतं। यासाठी अलवार हाताने तुम्ही तेलामध्ये एक एक चकली सोडा। जेवढ्या बसतील तेवढ्या चकल्या आपण तेलामध्ये सोडायच्या आहेत। जास्त गर्दी करायची नाही, नाहीतर चकल्या व्यवस्थित तळल्या जाणार नाहीत, थोड्या कच्च्या राहू शकतात आणि पलटताही येणार नाहीत। गॅसची फ्लेम आपण मीडियम आणि लोच्या मध्येच ठेवायची आहे। लो फ्लेमवर जर चकल्या आपण तळल्या तर त्या जास्त तेलकट होतील आणि हाय फ्लेमवर जर तळल्या तर त्यातून कच्च्या राहतील। यासाठी आपण फ्लेम ठेवताना मीडियम आणि लोच्या मध्येच ठेवायचे आहे। एका बाजूने चकली भाजल्यानंतरच दुसऱ्या बाजूने पलटायची आहे।
तेलाचे बुडबुडे कमी झालेले आहेत। चकली दोन्ही बाजूने व्यवस्थित भाजली गेलेली आहे। बघू शकता तुम्ही, रंगही खूप छान आलेला आहे चकलीला, काटेही खूप सुंदर आलेले आहेत। ही चकली आता आपण तेलातून काढून घेऊन व्यवस्थित नितळून घ्यायची आहे। व्यवस्थित नितळून ताटामध्ये या चकल्या आपण काढून घ्यायच्या आहेत। याच पद्धतीने आपण उरलेल्या चकल्या तळून घ्यायच्या आहेत। करत करतच चकल्या आपण तळून घेणार आहे। सर्व चकल्या तळून झालेल्या आहेत। खूप सुंदर अशा काटेरी चकल्या तयार झालेल्या आहेत। त्यामुळेही याला खूप छान सुंदर लुक आलेला आहे। एक चकली मी तोडून दाखवते तुम्हाला। आतूनही खूप पोकळ अशा चकल्या तयार झालेल्या आहेत। खमंग आणि कुरकुरीत अशी चकली तयार झालेली आहे। एक तुकडा खाऊन दाखवते मी तुम्हाला। या पद्धतीने जर तुम्ही चकल्या बनवल्या तर त्या खमंग आणि खुसखुशीत होणारच। खूप सुंदर अशी टेस्ट आलेली आहे चकल्यांना। तुम्ही नक्की या पद्धतीने या दिवाळीमध्ये ही चकली तयार करून बघा। रेसिपी जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा। RK प्राइम किचनला जर तुम्ही अजून सबस्क्राइब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राइब करा। बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून मी जे नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल। वेळात वेळ काढून तुम्ही ही रेसिपी बघितली त्यासाठी तुम्हाला खूप खूप धन्यवाद।